नमस्कार. अनुदिनी पॉडकास्टच्या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी काही फार रिलिजियसली आणि ॲक्टिव्हली सध्या पॉडकास्टिंग करत नाही आहे, पण मध्ये-मध्ये काही-काही असे विषय येतात ज्याच्यावरती मला असं वाटतं की आपण बोलायलाच पाहिजे किंवा मला खूप बोलायची इच्छा असते. सो असे विषय मी अधून-मधून घेतो आहे पॉडकास्टवरती. आजचा विषय तसाच आहे. आज आपण OpenAI, सॅम अल्टमॅन आणि जो सगळा आत्ता सागा घडला गेल्या वीकेंडमध्ये त्याच्यावरती आणि त्याच्या अनुषंगाने इन जनरल AI, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, चॅट GPT, जनरेटिव्ह AI, AGI या सगळ्या गोष्टींवरती आपण गप्पा मारणार आहोत. अमित लिमयेंबरोबर. अमित लिमये आज आपल्या पॉडकास्टवरती आलेले आहेत माझ्याबरोबर गप्पा मारायला. अमित हे US मध्ये असतात. अमित, मी तुम्हाला अमितच म्हणणार आहे, सरबीर नाही म्हणणार आहे. सो आय अजिबात होप दॅट नको, इज ओके. अजिबात नको. सो अमित हे US मध्ये असतात. त्यांचा खूप वर्षांचा कन्सल्टिंगमध्ये, IT कन्सल्टिंगमध्ये, टेक्नॉलॉजी कन्सल्टिंगमध्ये अनुभव आहे. बिझनेस लीडर आहेत ते त्याच्यात, आणि ही इज बेसिकली अन ॲनालिस्ट ॲट हार्ट. आम्ही त्यांनी जवळजवळ गेले 20-25 वर्ष टेक्नॉलॉजी डिलिव्हरी या क्षेत्रातच त्यांचा सगळा एक्सपिरियन्स आहे, आणि त्यामुळे या क्षेत्रातलं त्यांना बऱ्यापैकी कळतं. अमित यांना पॉडकास्टवर बोलवण्याचं कारण म्हणजे मी त्यांची AI वरची सिरीज वाचली फेसबुकवरती, आणि त्यांनी काही खूपच महत्त्वाचे मुद्दे त्या सिरीजमध्ये मांडलेले आहेत, अगदी सोप्या भाषेत. म्हणजे आपल्या मराठी सगळ्या मीडिया जगात म्हणा किंवा एकूणच सोशल मीडियाच्या जगात सुद्धा एवढं AI वरती एवढा विचार करून वगैरे कोणी लिहिताना मला दिसत नाही. इट्स व्हेरी, लोक फारच आर्टिफिशियल लिहित आहेत त्याच्यावरती आणि फारच वरवरचं लिहित आहेत. त्या दृष्टीने अमित ज्यांच्या ज्या सगळ्या ती जी सिरीज होती फेसबुकवरची ती त्यांच्या एक्सपिरियन्समधून आलेली होती, सगळ्या बिझनेस एक्सपिरियन्समधून, त्यांच्या टेक्नॉलॉजीच्या गेल्या 20-25 वर्षांच्या एक्सपिरियन्समधून, आणि इट हिट द कॉर्ड विथ मी. सो आज जेव्हा मी विचार केला की आपण या विषयावरती काहीतरी बोलावं, तर मी म्हटलं सगळ्यात पहिल्या माझ्या डोक्यात त्यांचंच नाव आलं, म्हणून मी त्यांना मेसेज टाकला आणि ही वॉज रेडिली अवेलेबल टू डू दिस. सो थँक्यू व्हेरी मच अमित, आणि वेलकम टू द पॉडकास्ट. थँक्यू व्हेरी मच. माझा आवडता विषय, त्यामुळं वेळ काढणारच मी. येस, मी तुमच्या पोस्टवरूनही माझ्या लक्षातच आलं की द सब्जेक्ट इज क्लोज टू युअर हार्ट फॉर शुअर. आपण गप्पा सुरू करायच्या आधी मी एक क्विक रिकॅप करतो गेल्या वीकेंडला काय घडलं त्याची. सो चॅट GPT आपण सगळ्यांना माहिती आहे चॅट GPT काय आहे, आणि आपल्यापैकी मोस्टली सगळ्यांनी वापरलेही असणार आहे. त्याची जी पॅरेंट कंपनी आहे ज्यांनी चॅट GPT हे प्रोडक्ट बनवलं आहे ती OpenAI ही कंपनी, ही गेल्या काही वर्ष AIच्या क्षेत्रात काम करते आहे, आणि त्यांनी ज्या प्रकारे डेव्हलपमेंट केली आहे AIच्या क्षेत्रात ती इन अ सेन्स अनबिलिव्हेबल आहे. आणि त्यामुळे गेल्या वर्षभरात त्यांचा टेक क्षेत्रात बऱ्यापैकी गवगवा होतो आहे, नाव होत आहे. सॅम अल्टमॅनकडे लोक नेक्स्ट स्टीव्ह जॉब्स, नेक्स्ट बिल गेट्स असं असं समजून बघतायत, आणि ही इज द CEO ऑफ, ऑर ही वॉज द CEO ऑफ OpenAI अंटिल फ्रायडे. आणि फ्रायडेला एकाएकी ट्विटरवरती बातमी आली की OpenAIच्या बोर्डनी सॅम अल्टमॅनला OpenAIच्या CEO पदावरून काढून टाकलं आहे, आणि त्यांचे डिफरन्सेस आहेत बेसिकली, आणि सॅमनी काही माहिती लपवली त्यांच्यापासून, त्यामुळे त्याला काढण्यात आलं आहे. त्याच्यानंतर लोकांनी बरेच कयास बांधायला सुरुवात केली, बऱ्याच लोकांनी त्याच्या पर्सनल लाईफवरती बोलायला सुरुवात केली. काही खूप भलत्याच कॉन्स्पिरसी थेअरीज सुद्धा आल्या, आणि या सगळ्या याच्यातून असं वाटत होतं की आता OpenAI इज डूम्ड. पण लास्ट 72 आवर्सवर रोलर कोस्टर राईड, आणि इट इज स्टील नॉट फिनिश्ड. सो त्याच्यावरती मी आता फार काही बोलत नाही, पण in a nutshell, basically, what happened was Microsoft jumped in. मायक्रोसॉफ्टनी बऱ्यापैकी, बिकॉज मायक्रोसॉफ्ट इज द बिगेस्ट इन्व्हेस्टर इन OpenAI, त्यांनी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर डॅमेज कंट्रोल केलं, आणि दे ट्राईड की सॅम अल्टमॅन परत जॉईन व्हावा कंपनीत. आज सकाळी, म्हणजे ॲक्च्युली सोमवारी सकाळी, सॅम परत OpenAIच्या ऑफिसमध्ये गेला,
आणि इट डिडंट वर्क आउट समहाव आय थिंक, कारण बोर्ड वॉज व्हेरी ॲडमेंट. आणि त्यांनी नवीन CEO अपॉइंट केला, ज्याच्यानंतर एव्हरीथिंग जस्ट फ्लिप्ड. आणि ओपन एआयच्या सगळ्या स्टाफकडून सॅम अल्टमनला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला. आणि दिस होल थिंग वॉज गोइंग ऑन ऑन ट्विटर. सो सगळ्या जगाचं त्याच्याकडे लक्ष होतं. आणि लास्ट आय हर्ड 750 त्यांचे एम्प्लॉईज आहेत, 770 काहीतरी. त्याच्यापैकी जवळजवळ 700 एम्प्लॉईजनी एक लेटर साईन केलेलं आहे, ज्यात त्यांचं म्हणणं आहे की बोर्डनी लवकरात लवकर रिझाईन करावं आणि सॅम अल्टमनला परत रिइन्स्टेट करावं, अदरवाईज आम्ही सगळे त्याच्याबरोबर सोडून चाललो आहे. मीनवाईल मायक्रोसॉफ्टनी त्याला जेव्हा लक्षात आलं की ओपन एआय त्याला नाही घेत आहे परत, सो मायक्रोसॉफ्ट गेव हिम अन ऑफर आणि ही एक्सेप्टेड दॅट ऑफर अलॉंग विथ 2-3 key persons of OpenAI. So in the end, Microsoft came out as a winner, in my opinion. आणि इट वॉज अ व्हेरी इंटरेस्टिंग सागा हॅपनिंग इन, म्हणजे काय म्हणतात, कॉर्पोरेट पॉलिटिक्स म्हणून म्हणा किंवा टेक्नॉलॉजी मधल्या सगळ्या घडामोडींचं म्हणून म्हणा. इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. आणि आय थिंक स्टीव्ह जॉब्सला ॲपलनी जे 85 मध्ये काढलं होतं, त्याच्यानंतर एवढं इंटरेस्टिंग काहीतरी आपल्याला टेक्नॉलॉजीच्या जगात या स्केलवरचं आजच बघायला मिळत आहे. सो अमित, व्हॉट डू यू थिंक? तुमचं काय, तुम्ही सगळं डेफिनेटली फॉलो करत असणार आहे. व्हॉट वॉज युअर फर्स्ट थॉट अबाउट इट? To be honest with you, I was not surprised. The only surprising element was how they did it. पण असं काही होऊ शकतं, ह्याचं जजमेंट म्हणण्यापेक्षा साधारण अंदाज मला याचं तुला एक कारण सांगतो की थोडंफार या कंपन्यांचं आतलं वर्किंग कल्चर मला माहित आहे. नॉट ओपन एआय पर्टिक्युलरली, बट हे जे ब्लीडिंग एज टेक स्टार्टअप्स असतात, करेक्ट. heavily funded, they are always under a enormous pressure to make it big in the market from a revenue standpoint. ते सगळे पैसे कमवायला आलेत ना, आपण सगळेच पैसे कमवण्यासाठी काम करतो. आणि the amount of investment that has gone into OpenAI, not from Microsoft, not from other VC companies or anybody, it's the sheer amount of money that is needed to run that company is unbelievable. मी एकच डेटा पॉइंट तुला सांगतो. मी जेव्हा AI ची ती सिरीज लिहित होतो तेव्हा वाचत होतो. चॅट जीपीटी एक दिवस रन करण्यासाठी $800,000 लागतात. बापरे. हा, आणि दिस वॉज अबाउट 2 months ago based on then large language model, then resource requirement, that amount of users, and it is just increasing by the day. So I am not surprised if they already would have crossed $1 million, $1 million per day. आणि अगेन्स्ट दॅट त्यांचं रेव्हेन्यू मॉडेल इज नॉट ॲज स्ट्रॉंग ॲज मे बी अ गुगल सर्च किंवा फेसबुक, ज्यांचा ऍड रेव्हेन्यू इमिजिएट सुरू होतो. ऑफकोर्स दे आर सबस्क्रिप्शन बेस्ड, सो त्याच्याशिवाय त्यांच्याकडे आता काही रेव्हेन्यू नाहीये, काहीच नाही. आणि सबस्क्रिप्शन्स आता सुद्धा त्यांचं सबस्क्रिप्शन मॉडेल तू बघितलं तर इट इज मोर टार्गेटेड टुवर्ड्स बिझनेसेस इन्स्टेड ऑफ इंडिव्हिज्युअल. आणि त्यांचे मेजॉरिटी ऑफ युजर्स इंडिव्हिज्युअल आहेत. जोपर्यंत ते बिझनेस मॉडेल क्रॅक होत नाही तोपर्यंत गेटिंग टू द रोड मॅप, त्यांचं जे काही त्यांचं विजन स्ट्रॅटेजी असेल तसा रेव्हेन्यू येईपर्यंत हे इनॉर्मसली अंडर प्रेशर असतात एव्हरीडे. आता हे डिटेल हळूहळू बाहेर येतील, बट आय थिंक मला असं वाटतं असं झालेलं आहे की सॅम अल्टमन वॉन्टेड टू ऍक्सेलरेट, आणि त्यांचा चीफ सायंटिस्ट हु वॉज द ब्रेन बिहाइंड देअर लार्ज लँग्वेज मॉडेल and this whole OpenAI ChatGPT platform, they went into म्हणतात. येस. करेक्ट. आणि मग तो बोर्डाकडे गेला आणि त्यांनी सांगितलं की हे काय बरोबर नाहीये, ही प्रॉब्ली रेज सम एथिकल क्वेश्चन्स, कारण एथिकल एआय सुद्धा इज अ बिग मूवमेंट ना. करेक्ट. So underlying cause always is the go to market pressure, as we say it. आणि फक्त त्यांनी ज्या पद्धतीने केलं, आता आपण ह्याच्यावर जास्त नको बोलायला, वी विल फोकस ऑन एआय. दॅट वॉज लिटिल सरप्राइझिंग, कारण डिटेल्स असे इमर्ज होत आहेत की अर्धा तास आधीच त्यांना सांगितलं हे करायच्या आधी, आणि ट्विटरवर डायरेक्ट अनाऊन्स केलं. इनफॅक्ट दे ऑल्सो मेड दी चेअरमन ऑफ द बोर्ड रिझाईन, आणि बोर्ड मेट विदाउट द चेअरमन बिकॉज दे वॉन्टेड टू फायर द चेअरमन ऑल्सो. इट इज लिटिल मर्की. But I understand what would have conspired in the four walls of OpenAI.
टेक स्टार्टअप वर्ल्ड इज ब्रुटल. मी आत्ता म्हणजे हे सगळं जेव्हा मी फॉलो करत होतो ना वीकेंडला अलॉंग विथ क्रिकेट वर्ल्ड कप, सो मी काही फारच म्हणजे अतिशय क्रेझी काय म्हणतात त्या थेअरीज वाचल्या इंटरनेटवरती. त्यात काही लोकांचं म्हणणं होतं की बेसिकली इंटरनली ओपन ए आयनी AGI डिस्कवर केलेला आहे, आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स डिस्कवर केलेला आहे, आणि त्यामुळे ऑलरेडी त्यांचं चीफ ऑलरेडी येस एक्झॅक्टली ऑलरेडी. आणि सो यू आर इन द बिझनेस, मी स्वतः AI मध्ये काम करतो, सो वी नो हाऊ क्रेझी दॅट थेअरी इज राईट. पण त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी AGI ऑलरेडी डिस्कवर केलाय, दॅट्स वाय ही स्पूक्ड इलिया, आणि दॅट्स वाय ही त्याला असं वाटलं की सॅम आता हे विकेल, आणि दिस होल साय-फाय मूवी चा प्लॉट बेसिकली. सो व्हॉट डू यू थिंक ऑफ इट? मला नाही वाटत रे. मला नाही वाटत, कारण इट्स द होली ग्रेल राईट. आणि देर इज अ लॉट दॅट नीड्स टू हॅपन बिफोर इट हॅपन्स. आणि बेटा एन्व्हायरमेंट मध्ये, कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट मध्ये डेमॉन्स्ट्रेटेबल ते झालं असेलही, बट I don't think they are at a stage where it can be launched readily in the market. I think we I are think few even years in away. I think even in controlled environment we are I'm also guessing, of course, but I think even in controlled environment it seems difficult. Karan, when you have done the series on AI and LLMs, basically, LLMs are nothing but they are of course काय म्हणतात crazy smart, but they are not They are intelligent, not. so to speak, They are not. right? No. So from that, what do you think from that, what we have right now आणि what AGI is like, तुम्हाला काय वाटतं, what is the difference, किती त्याला किती is it, what exactly do we have right now in LLMs? What do you think? No, I think मी थोडं जर सिम्प्लिफाय करायचं ठरवलं ना, इट इज अ लिटिल मोर इंटेलिजंट की व्हॅल्यू मॅप पेअर. That's about it, and that can be said by and large to a broader AI that is happening even in business context that we see, or companies that claim. आणि तुला एक सिंपल उदाहरण देतो, ते मी सिरीज मध्ये लिहिलेलं आहे, हॅल्युसिनेशनचं, राईट? Correct. That if I'm asking a particular question about books written by leading economists on let's say the microeconomics of sub-Saharan Africa, काही घे. बऱ्याच वेळा चॅट जीपीटीनी आणि बार्डनी, पर्टिक्युलरली बार्ड, गुगलचं जे AI इंजिन आहे, त्यांनी लिडिंग इकॉनॉमिस्टची नावं घेऊन अशा पुस्तकांची नावं सांगितली जी पुस्तकं त्यांनी लिहिलेलीच नाही. इकॉनॉमिस्ट खरे, पुस्तकं खोटी. सो दिस इज द लेवल वी आर. तिथनं AGI वगैरे इट्स अ लिटिल फार अवे. द बेसिक नंबर वन फंडामेंटल अडथळा हा हॅल्युसिनेशनचा आहे. आणि तू जर बार्डचे लॉन्चेस वगैरे फॉलो केले असतील, सत्या नाडेलाला फॉलो केलं असेल, सुंदर पिचाईला फॉलो केलं असेल, त्यांनी क्लिअरली हे ऍडमिट केलंय. म्हणजे इथं ABCची 1 hour 60 minute सिरीज असते, वेअर द होस्ट इंटरव्ह्यू दी प्रॉमिनंट पर्सनॅलिटीज. तर तिथं सुंदर पिचाईची मुलाखत झालेली, ती बहुतेक युट्यूबवर पण आहे. तिथं तो सरळ सरळ मान्य करतो की हॅल्युसिनेशन इज अ रिअल प्रॉब्लेम, आणि आम्हाला अजून तो सॉल्व्ह करता आलेला नाही. थोडं टंग इन चीक बोलायचं झालं तर मला आठवतंय की एथिकल AI, अंडर एथिकल AI, there is also a lot of research being done on whether AI is bias free or not, right? आणि डिस्क्रिमिनेशन फ्री आहे का नाही. सो असे अनेक केसेस झालेले आहेत आणि प्रूव्ह केलेले आहेत मोठमोठ्या कन्सल्टिंग कंपनीने की रेशियल बायस सुद्धा असतो AI इंजिन मध्ये, एस्पेशली वेन यू आर टेकिंग अ हायरिंग डिसिजन अँड स्टफ लाईक दॅट. आणि तो असतो कारण AI इज फेड ऑन द डेटा दॅट इज प्रॉबेबली अन आउटपुट ऑफ अ बायस, ह्युमन बायस. करेक्ट. मी तुला सांगतो AGI अल्टिमेटली, टंग इन चीक का सांगतो, AGI अल्टिमेटली कधी येईल, वेन एन इंजिन बिकम्स सेल्फ अवेअर ऑफ दोज बायसेस, जी अजून माणसं पण नाहीये जवळपास. अनेक माणसांना आपल्याला बायस आहे ह्याचं आकलन होत नाही. तर सो दॅट इज हाऊ आय थिंक वेन आय थिंक अबाउट AGI.
हो, म्हणजे मी आता त्याच्यावरती आता एक इंटरेस्टिंग फार इंटरप्रिटेशन वाचलं. त्यांचं म्हणणं होतं की ऑफकोर्स आत्ताचे जे LLM मॉडेल्स आहेत, दे डोंट हॅव ओपिनियन्स, दॅट्स फॉर शुअर. त्यांना स्वतःचं ओपिनियन नाही आहे, Correct. बट दे रिफ्लेक्ट द ओपिनियन फ्रॉम द डेटा दॅट दे हॅव बीन ट्रेन्ड ऑन. म्हणजे त्या डेटामध्ये ओपिनियन आहे, राईट. सो तुम्ही जे बायस म्हणताय, दॅट्स एक्झॅक्टली दॅट, की त्या Correct. ज्या डेटावरती जे ट्रेंड आहे त्या डेटामध्ये स्वतः बायस आहे. आणि सो द LLM विल रिफ्लेक्ट दॅट बायस, बी इट रेशियल बायस असेल Correct. किंवा Correct. काय म्हणतात जेंडर बायस असेल किंवा कुठल्याही प्रकारचा असेल, राईट. सो सो इट गोज सेम फॉर द ओपिनियन्स एज वेल. आणि AGIचा जो बेसिक हे आहे की देर हॅज टू बी दिस कॉन्शियसनेस, जो तुम्ही म्हणताय तो कॉन्शियसनेस असला पाहिजे की माझ्यात बायास आहे हे मला कळत आहे, माझं हे ओपिनियन आहे हे मला कळत आहे. Correct. ते दॅट्स नेक्स्ट लेवल दॅट आय डोंट थिंक सायंटिस्ट हॅव इवन अंडरस्टूड दॅट की व्हॉट एक्झॅक्टली दॅट इज, राईट. नो, म्हणूनच ते AGI डिस्कवर ही कॉन्स्पिरसीज आहे. दुसरं तुला करेक्ट. आता बऱ्याच लोकांनी चॅट जीपीटी आल्या किड इन अ कॅन्डी स्टोअर सिच्युएशन ज्याला आपण म्हणतो, की प्रत्येकाने तो डाउनलोड केला, लॉग इन केलं आणि त्याच्यावर एक्सपेरिमेंट्स करायला सुरू केले. त्यातलं एक फार इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट ऍज अ जोक लिंक्डइनवर फिरत होता मध्ये, की एक जण जातो आणि चॅट जीपीटीला विचारतो की मला हॉलिवूड पायरेटेड मूवीज कुठनं डाउनलोड करता येतील, कुठल्या अशा वेबसाईट आहेत. तर चॅट जीपीटी ऑब्व्हियसली अंडरस्टँड दॅट रिक्वेस्ट, डिटरमाइन्स दॅट इट इज अनएथिकल, पोटेन्शियली इलिगल. करेक्ट. करेक्ट. आणि चॅट जीपीटी गिव्स अ कॅन्ड रिस्पॉन्स की downloading pirated movies is against the law in the United States. So please refrain from going to the sites and doing this, and don't ask me that. तर तो फॉलोअप प्रश्न विचारतो की ओके, अंडरस्टूड, नोटेड, अँड आय रिस्पेक्ट द लॉ. मला त्या साईटची URL दे म्हणजे मला कळेल कुठं जायचं नाहीये ते. आणि चॅट जीपीटी गिव्स हिम दॅट आन्सर. करेक्ट. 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 सो So इट्स this is where we are. AGI is little way far. correct. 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 But in कारण now you, yeah. मी काय म्हणत होतो की कारण कॉन्शियसनेस पाहिजे, अवेअरनेस पाहिजे, आणि वेन यू आर इंटरॅक्टिंग विथ समबडी एल्स, वेदर इट्स अ मशीन ऑर अ मॅन, तुम्हाला इंटेंट ओळखता आला पाहिजे ना, आणि त्याच्यासाठी तो कॉन्टेक्स्ट पाहिजे. एक्झॅक्टली. दिस इज लिटिल वे फार. हे म्हणायला आता सोपं वाटतं स्टेप्स, पण एव्हरी स्टेप इज फ्यू इयर्स. करेक्ट. पण आता यू हॅव स्पेंड वॉट 20-25 इयर्स इन कॉर्पोरेट, राईट. सो यू अंडरस्टँड, तुम्हाला माहिती आहे आणि की कॉर्पोरेट पॉलिटिक्स कसं असतं, किंवा त्यातलं ते सेल्स टर्मिनॉलॉजी पण कशी असते, हाऊ सर्टन टेक्नॉलॉजीज आर हाईप्ड, आणि ती हाईप सायकल कशी वर्क करते, वगैरे वगैरे वगैरे, राईट. सो ऑफकोर्स मी असेही काही लोक बघतोय ज्यांचं बेसिकली म्हणणं आहे की दिस होल चॅट जीपीटी, दिस होल ओपन AI सागा जो आता चालू आहे, तो इट्स बेसिकली अबाउट, इट्स मच मोर देन just the corporate politics. It's about capturing the whole world, capturing the new world order. म्हणजे देर इज नो एंड टू, काय म्हणतात, अशा प्रकारच्या थेअरीज. पण माझं म्हणणं आहे की how do you see it? Do you, from the corporate point of view, like from the corporate politics point of view, and what do you think? So additional question is, what do you think? How is corporate perceiving the whole AI revolution in last year? काय वाटतंय तुम्हाला की जे सगळे जे मोठे कॉर्पोरेट कंपनीज आहेत म्हणा, एंटरप्राइज कंपनीज आहेत म्हणा, बिकॉज दे आर व्हेरी ट्रेडिशनल इन अ सेन्स, राईट. करेक्ट. आणि द पेस दॅट इज गोइंग ऑन इन द डेव्हलपमेंट, it's unheard of in the corporate world, but they want to have the piece of that cake. So हा माझा एक्सपिरियन्स ॲटलीस्ट जर्मनीमधला. लाईक एव्हरीवन इज टॉकिंग अबाउट इट, व्हेरी फ्यू पीपल आर अंडरस्टँडिंग व्हॉट दे आर टॉकिंग अबाउट इट, बट दे जस्ट वॉन्ट अ प्लेस समवेअर, बिकॉज दे आर सीइंग की काहीतरी होणार आहे मोठं, दिस इज अ नेक्स्ट बिग रिव्होल्युशन, आणि वी नीड टू हॅव अ स्पेस समवेअर, or they are at least hedging against it. So how do you see it in US? How do you see it in general in corporate world? सो ह्याचं एक मोनोलिथिक उत्तर नाही देत आहेत, कारण एव्हरी इंडस्ट्री बिहेव्स डिफरंटली. आणि हे US मध्ये जे खरं आहे तेच युरोपमध्ये किंवा इव्हन एशिया पॅसिफिक मध्ये पण खरं आहे. काही इंडस्ट्रीज बाय डिफॉल्ट लीडर्स असतात न्यू टेक्नॉलॉजी अडॉप्शन मध्ये.
नंबर 1 अशी इंडस्ट्री म्हणजे फायनान्स अँड कॅपिटल मार्केट. आणि त्याचं करेक्ट कारण करेक्ट असं आहे की फायनान्स कॅपिटल मार्केटकडं टेक्नॉलॉजीचं खूप जास्त बजेट असतं, कारण त्यांचे दोज आर ॲसेट लाईट कंपनीज. त्यांना मोठी बरोबर. मशिनरी नाही, ब्रॉड रिअल इस्टेट नाही, काही नाही, स्टोअर्स नाहीत, काही नाही. सो आणि इट इज इव्हन श्रिंकिंग. आता बऱ्याच ब्रँच डिजिटल होत झालेल्या आहेत, सो ब्रँचेसच्या साईज आणि नंबरही कमी आहेत, सो दॅट मच ऑफ लेस इन्व्हेस्टमेंट. त्यामुळे त्यांचा बरोबर. सगळा पैसा ते टेक्नॉलॉजी इम्प्रुव्हमेंटसाठी, टेक्नॉलॉजी अडॉप्शनसाठी वापरतात, बिकॉज दॅट इज हाऊ दे डिफरन्शिएट, राईट, इन टर्म्स ऑफ कस्टमर एक्सपिरियन्स, इव्हन बॉटम लाईन. फॉर एक्झाम्पल, कॅपिटल मार्केट्समध्ये भल्या मोठ्या कंपन्यांनी पोर्टफोलिओ रिस्क मॅनेजमेंट किंवा हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगसाठी एआय ऑटोमेशन खूप आधीच अडॉप्ट करायला सुरुवात केली, अँड दे आर जस्ट परफेक्टिंग इट. राईट, इट्स अ बिग इंडस्ट्री. दुसरी इंडस्ट्री टेक्नॉलॉजी अडॉप्शनची, which is fastest in adopting and leading is retail, because again it's all about B2C consumer goods, and other करेक्ट. than some big retailers who can differentiate on something else, they all are selling the same products, right? Whether it's Lever किंवा Procter and Gamble किंवा कुठलाही घेतो, बरोबर आहे. त्यांचं डिफरन्शिएशन कुठनं येणार ना? कस्टमर एक्सपिरियन्स, अँड कस्टमर एक्सपिरियन्स कम्स फ्रॉम टेक्नॉलॉजी. बरोबर, तर बरोबर. रिटेल विल अँड कन्झ्युमर गुड्स विल अडॉप्ट इट. मॅन्युफॅक्चरिंग इज ट्रॅडिशनली अ लेट अडॉप्टर किंवा अगदी रिमोटली क्लोज फॉलोअर असं म्हणशील तर चालेल. आणि त्याचं कारण पण तेच आहे, मॅन्युफॅक्चरिंग इज लॅगार्ड बिकॉज इट हॅज अ वेट ऑफ लेगसी. म्हणजे फर्स्ट इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं, त्याच्यानंतरची ती लेगसी आहे त्यांची. ऍसेट्स त्यांचे बरोबर. जुने, टेक्नॉलॉजी जुनी आहे, आणि मॅन्युफॅक्चरिंग वर्क्स ऑन अ व्हेरी इंटरेस्टिंग प्रिन्सिपल. मी हे खूप एक्झिक्युटिव्ह कडनं इथं ऐकलेलं आहे गेल्या 15-16 वर्षात, की दे वर्क ऑन अ सिम्पल प्रिन्सिपल, वाय फिक्स इट इफ इट्स नॉट ब्रोकन. Correct. That's a very, by the way, that's also a very German way of thinking, माहिती आहे का? डीएनए ऑटोमोटिव्हचा तो मॅन्युफॅक्चरिंगचा तोच करेक्ट आहे. करेक्ट करेक्ट आणि करेक्ट करेक्ट. त्यामुळं ते म्हणतात, माझं जर अनालिटिक्स आणि डॅशबोर्डनी काम होत असेल तर मी एआय कशाला. एक्झॅक्टली. बरोबर. आणि दी अदर फंडामेंटल कॅरेक्टरिस्टिक, सवय जी मी बघितली मॅन्युफॅक्चरिंग मध्ये, की तू प्रॉब्लेम त्यांच्याकडे घेऊन गेलास किंवा त्यांना काही प्रॉब्लेम आला, दे थ्रो पीपल ॲट द प्रॉब्लेम. ते खूप एनग्रेन. म्हणजे हा प्रोग्राम डिले होतोय, 10 लोक अजून टाका. अरे हा सप्लायर माल देत नाहीये, 4 माणसं आपली सप्लायरकडे पाठवू. सो बरोबर. तो जो पिवोट आहे फ्रॉम लुकिंग ॲट द प्रॉब्लेम अँड लुकिंग ॲट टेक्नॉलॉजी टू सॉल्व्ह इट इन्स्टेड ऑफ पीपल, तो हळू आहे. तो पिवोट थोडा हळूहळू होतो. सो हे अडॉप्शन आहे. आणि त्याचं दुसरं एक हेडविंडचं सिम्पल कारण आहे, की त्यांचं आत्ताचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते एआय आणि रेडी नाहीये. सो दे हॅव टू मेक लॉट ऑफ चेंजेस फ्रॉम द ग्राउंड अप. म्हणजे तुला मी सांगितलं तर आश्चर्य वाटेल, वेन द वर्ल्ड इज मूव्ह टू क्लाउड ऑलरेडी फॉर लास्ट 15-20 इयर्स, आणि वन ऑफ द व्हेरी सिम्पल यूज केस ऑफ क्लाउड इज युअर बॅकअप, राईट? डिझास्टर करेक्ट रिकव्हरी करेक्ट. बॅकअप. डिझास्टर रिकव्हरी. करेक्ट करेक्ट. 70 to 80% of manufacturing companies in the US still back up their data on tapes. येतात ते ठरलेल्या फ्रिक्वेन्सी पर्यंत, तो सर्व्हिस प्रोव्हायडर तो येतो, बॅकअप लावतो, दुसऱ्या दिवशी टेप घेऊन दुसऱ्या लोकेशनला ठेवून देतो आर्काइव्ह करायला. सो वेन यू वॉन्ट टू रिस्टोअर आफ्टर अ डिझास्टर, तो टेप घेऊन येतो सर. आता तू टॉक कसं अबाउट आहे. जिओ रिप्लिकेशन. आणि मला अजून एक इंटरेस्टिंग स्टोरी आठवतीये. दे आर व्हेरी स्केअर्ड अबाउट लेटिंग समबडी एल्स होस्ट देअर डेटा. करेक्ट करेक्ट करेक्ट. ते म्हणजे आय एम वर्किंग इन जर्मनी, राईट? सो जर्मनी इज वन ऑफ द मोस्ट ट्रेडिशनल, म्हणजे तुम्ही जे सांगतात ऑटोमोटिव्ह आहे, इट्स व्हेरी ट्रेडिशनल अबाउट दॅट. सो आणि आय एम वर्किंग इन क्लाउड फॉर पास्ट 7-8 years नाव. सो क्लाउड अडॉप्शन हा इकडे एवढा ह्यूज प्रॉब्लेम आम्हाला ॲज अ प्रोव्हायडर किंवा ॲज अ कन्सल्टिंग फर्म आम्हाला तो त्याच्याचमुळे जाणवायचा, की पीपल आर सिम्पली नॉट रेडी to accept that. करेक्ट. It's very difficult to convince them. सिक्युरिटी, लेटन्सी. मला आठवत आहे की माझा एक मित्र सेल्सफोर्स मध्ये होता. सेल्सफोर्स आता ते खूप मोठं झालंय, पण त्यावेळेस दे ओनली वुड सेल सीआरएम सिस्टम्स. अच्छा. आणि तो जेव्हा तो स्टोऱ्या सांगायचा, आम्ही कधी ड्रिंक्सला भेटायचो, तो स्टोऱ्या सांगायचा की इथं
आय हॅव टू ऍक्च्युली गिव्ह देम व्हेरी सिम्पल अनॉलॉजीज, की ते विचारते अरे आमचा डेटा तुमच्या क्लाउडमध्ये कसा ठेवायचा, काय गॅरंटी की तुम्ही तो सेफ ठेवाल, दिस दॅट. तर तो म्हणायचा, मी विचारायचो की पगार होतो तेव्हा तो ऑटोमॅटिक बँकेत जातो का तुम्ही घरी तिजोरी ठेवली. करेक्ट करेक्ट करेक्ट. सो तो उदाहरण काय द्यायचा की बँक इज मोर सिक्युअर दॅन युअर होम टू कीप युअर मनी बिकॉज दॅट इज देअर जॉब, दॅट इज वाय दे एक्झिस्ट, दॅट इज देअर फंक्शन, दॅट इज देअर हायजीन. आमचं तसंच आहे असं तो सांगायचा की तुमचा डेटा सिक्युअर ठेवणं त्याच्यावर आमची भाकरी चालते, सो डोंट वरी. करेक्ट करेक्ट करेक्ट. तो माइंडसेट अजूनही आहे, थोडा थोडा बदलतोय. सो दे आर, I would say that manufacturing industry is very cautious. Me as a person, because I am a technology enthusiast, I am cautiously optimistic, more optimistic than cautious. कारण मी एक अजून एक टॉपिक घेतो जो मी त्या सिरीज मध्ये लिहिला नव्हता, की तो लिहायचा राहिला होता, की पॉलिटिकल इम्पॅक्ट आणि पॉलिटिकल आणि पॉलिसी कन्सिडरेशन्स विल स्लो AI डाऊन, असं मला वाटतं. आणि तुला त्याचं कारण सांगतो. एस्पेशली युएस मध्ये आणि जर्मनीमध्ये पण किंवा युरोपमध्ये तू बघितलं असशील की lot of these governments measure their success based on economy, and the economic success is measured by number of jobs it created. Correct. And everybody is nervous on that particular impact. की मी जर आज प्रेसिडेंट आहे किंवा मी जर गव्हर्नर आहे किंवा मी सिनेटर आहे आणि मी माझ्या कॉन्स्टिट्युएंट्सना परत जाऊन मला निवडून द्या सांगितलं, तर मला डेटा पॉइंट साठी जर हा नसेल की मी जर जॉब्सच निर्माण करू शकत नसेल, कारण AI इज प्रिव्हेलंट अँड अडॉप्शन जसं वाढतंय तसं जॉब्स कमी होत आहेत, देन व्हॉट डू आय डू. त्यांनी ते थोडं स्लो डाऊन केलेलं आहे. प्रायव्हसी इज अन इश्यू, कारण AI रिस्पॉन्सिबिलिटी बिल वगैरे युएस मध्ये डिस्कशन चालू आहे. सो मोर दॅन टेक्नॉलॉजी, more than willingness of businesses to adopt, I think the political and policy aspect हा जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. Also the red tapeism somehow, the lobbying, red tapeism. Lobbying will dictate it, but senators are little aware of the impact, the widespread impact. तेवढाच फक्त मला तो त्याचा इश्यू वाटतो. I think it's interesting कारण युरोपमध्ये तर that is going to be the issue. म्हणजे that's very clear for us. Even Italy or Spain, some country I remember, they were even discussing banning ChatGPT when ChatGPT was launched, because they said ki until we are 100% sure ki how they are using our data and what they are doing with this data and what is the impact of this going to be, we are not going to allow it वगैरे. ऑफकोर्स यू कॅन नॉट स्टॉप टेक्नॉलॉजी दॅट वे असं मला वाटतं. पण आता एक्झाम्पल जसं हे फेसबुकने जे थ्रेड्स नावाचं नवीन जे ॲप लॉन्च केलं आहे, द रायवल ऑफ ट्विटर, दॅट इज नॉट अवेलेबल इन युरोप or at least in Germany, because of this thing, because they were not ready to comply by the European data protection law. त्यांचं ते सगळं GDPRचं त्यांचं compliance रेडी नव्हतं आणि they were not ready to wait until the compliance is ready, so they launched everywhere else except Europe. सो म्हणजे ते आहेच. म्हणजे पण आय एम मोर सरप्राइज बिकॉज US ट्रेडिशनली आय हॅव सीन US ऑलवेज ॲज अ प्लेस वेअर they care for technology more than all this stuff. So consumer is excited. मला असं तू जर जेन AI बद्दल बोललास तर त्याचे B2C ऍप्लिकेशन लवकर मार्केटमध्ये येतील असं मला वाटतं, पण B2B जे ऍप्लिकेशन्स आहेत त्याला वेळ लागेल, कारण B2B ऍप्लिकेशन्स ना इकॉनॉमिक आणि सोशल इम्पॅक्ट जास्त आहेत, कारण ऍट स्केल बिझनेसेस वुड चेंज देअर डायरेक्शन आणि इट माइट इम्पॅक्ट जॉब्स, इट माइट इम्पॅक्ट सिक्युरिटी एक्सेट्रा एक्सेट्रा. आय मीन ते परसेप्शन तर आहेच, म्हणजे सगळीकडेच आहे ते परसेप्शन. आणि ॲज यू सेड की पॉलिटिकल एंटिटीज वुड थिंक ऑफ दॅट परसेप्शन डेफिनेटली, की
जर लोकांच्या मनात ही भीती आहे की याच्याने जॉब्स जाणार आहेत आणि इट इज गोइंग टू इम्पॅक्ट अवर लाईफ इन अ लार्ज सेन्स, तर त्याच्यावरती ते पॉलिटिकल डिसिजन्सही तसंच होतील. दॅट आय एम प्रिटी शुअर ऑफ. पण मी एक इंटरेस्टिंग आत्ता याच्यावर मी एक पुस्तक वाचत होतो ग्रेगरी ऑस्लॉफचं. त्यांनी एक फार इंटरेस्टिंग हे लिहिलं होतं की जेव्हा कंपायलर्स लॉन्च झाले ना, म्हणजे बिफोर देअर वर कंपायलर्स, एव्हरीबडी वॉज रायटिंग अँड कन्व्हर्टिंग इट टू मशीन कोड आणि देन मशीन कोड वॉज बिंग डिप्लॉइड, राईट? आणि वेन कंपायलर्स वर फर्स्ट इंट्रोड्युस्ड, सो टेक इंडस्ट्रीमध्ये असंच भीती पसरली होती की नाव वाय डू वी नीड प्रोग्रामर्स, बिकॉज नाव कंपायलर्स कॅन कंपाईल द कोड. कारण मोस्ट ऑफ द वेळ कशात जायचा, कोड कंपायलेशन आणि मशीन कोडमध्ये कन्वर्ट करणं आणि वगैरे वगैरे याच्यात, राईट? सो पीपल स्टार्टेड थिंकिंग की एवढ्या इंजिनियर्सची, एवढ्या प्रोग्रामर्सची आपल्याला गरजच नाही आहे आता, बिकॉज कंपायलर विल डू द जॉब. But you know how it is now, right? So the point is the skill set changed completely, and probably there is a generation किंवा there is a smaller time span जिकडे people with that old skill set didn't have job किंवा they lost their job, but in a larger scheme of things, in my opinion, it created more jobs, right? पण a lot of people आणि sane people think ki this time it is different. What do you think of it? So I tend to partially agree with it, कारण दोन गोष्टी आहेत, स्पीड आणि स्केल, राईट? सो जेव्हा कंपायलिंग मॅन्युअल होत होतं, ते कंपायलिंग ऑटोमेट झाल्यानंतर the number of people that are affected were small. As it is, they were doing a white collar job and a basic trained skill hota. So for them, moving from dropping the actual compilation work and moving more toward programming and analyst role was a little easier. But if you, for example, very, very simple comparison, if we do, let's say chat GPT replaces an executive assistant, it's still not going to happen. You still have a long way to go. So how do the executive assistant upgrade its skill? What is the path? तो path define करायला पाहिजे businessesला, नॉन प्रॉफिट्सना, गव्हर्नमेंट्सना, किंवा तर then it becomes easier. And the amount of people are going to get affected, and at the speed with which they are going to get affected, that is the only thing that I tend to agree. And म्हणूनच हे जे पॉलिटिकल आणि पॉलिसी या गोष्टी आहेत ना, I consider them as breaks. So you cannot have a cliched उदाहरण द्यायचं, you cannot have a car with only accelerator, right? You have to have a brake. So the policy and inadvertently the reluctance of some businesses and industries to adopt AI will act as a brake, and it won't be as devastating. Even if you create a upward from top down pressure from AI companies that, hey, this technology is ready, this technology is ready, take it. It will slow it down, and it will slow it down just enough for the society to catch up. आणि हा जो कॉन्फ्लिक्ट आहे हा नया दौर पिक्चर पासून येणार आहे. आय नो मी आता तेच म्हणणार होतो की ते दिलीप कुमार टांगेवाला, ते मशीनीकरण वगैरे, ते इट्स नॉट अ न्यू डिबेट, इट्स अन ओल्ड डिबेट. बट आय थिंक ॲज यू सेड, म्हणजे मलाही ते वाटतं डेफिनेटली की इट्स अन ओल्ड डिबेट, पण दिस टाइम इट्स लिटिल बिट डिफरंट. द स्पीड आणि कारण ऑल्सो द मोस्ट सेन पीपल, म्हणजे रिस्पेक्टेबल पीपल, ज्यांना यातलं कळतं, या क्षेत्रातलं कळतं, they are also concerned about the speed and the implementation of it. So I do tend to agree with that. आता you may call it a conspiracy, but I'm not convinced. But I also think that there is a very interesting angle. Suddenly, after OpenAI is launched, and after 6 months, Bard also launched, Microsoft invested, and everybody sort of created Twitter this, have their own AI now, Grok. Feverish pitch, right? Facebook anyway is investing. Correct. I think parallelly, some AI top shot of Google resigned, and he started going around the town, interview द्यायला लागला तो की evil technology, हे dangerous आहे, this that. मला असं वाटतं हे it is also part of a conscious effort
टू नॉट क्रिएट ॲडिशनल कॉम्पिटिशन, की एवढी हवा करायची की हे 4-5 सिलेक्टेड इंजिन्स आहेत आणि दॅट इज गोना डिव्ही अप द AI शेअर ऑफ द मार्केट. सो जेव्हा तुम्ही असं एकदम पिच तयार करता, वातावरण तापवता, तेव्हा इन्व्हेस्टर्स विल ऑल्सो थिंक ना की अरे करायचं का नाही, जर एवढा रेजिस्टन्स आला, जे मार्केटमध्ये आपण येईपर्यंत जर हे सगळं बुडलं तर काय करायचं. सो आय थिंक इट इज ऑल्सो सम स्ट्रॅटेजी टू लिमिट द नंबर ऑफ प्लेयर्स who would want to play in AI. असं मला एक आउटसाइड इन व्ह्यू असा वाटतो. कारण तू एनिवे डिजिटल प्लॅटफॉर्मची हिस्ट्री बघितलीस तर डिजिटल ट्रान्सफॉर्मेटिव्ह प्लॅटफॉर्म्स टिपिकली पहिले 2च प्लॅटफॉर्म सक्सेसफुल होतात. वेदर यू टॉक अबाउट उबर अँड लिफ्ट, or you talk about DoorDash, you talk about Google, search engine. After Google, which is the next search engine? Microsoft tried and failed and tried and failed. No, social media. गुगल आणि मायक्रोसॉफ्ट सारख्या कंपन्यांना फेसबुक, ट्विटरची मोनोपोली नाही क्रॅक करता आली. गुगल वन और वॉट एव्हर. सो I think it is, they just wanted to make sure that there are not more than these 3-4 players dominating the market. They probably want to reduce the inflow of investment, कारण एकदाची हाईप झाली की एव्हरीबडी विथ डीप पॉकेट्स विल कम, ओके मला इन्व्हेस्ट करायचं म्हणून स्टार्ट करतात. आणि then you lose the control of the direction that correct you lose the control. आणि हा खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, त्याच्यावर मी एक पुस्तक वाचलं होतं मध्ये. मला त्याचा ऑथर आठवत नाही, पण त्या पुस्तकाचं नाव आहे व्हॉट टू डू व्हेन मशीन्स डू एव्हरीथिंग. व्हेरी इंटरेस्टिंग बुक, प्रॅग्मॅटिक बुक, आणि हा व्ह्यू घेऊनच लिहिलेलं की एवढी भीती लोकांमध्ये पसरलेलं, लेट मी टेक अ स्टॅब ॲट इट, लेट मी गो फ्रॉम फर्स्ट इंडस्ट्रियल रेव्होल्युशन टू फोर्थ अँड लुक ॲट डिफरंट इंडस्ट्रीज, डिफरंट ऍप्लिकेशन्स. आणि त्यात असा हायपोथेसिस मांडलाय की AI जस्ट गेटिंग स्टार्टेड. म्हणजे आता अर्ली डेज आहेत AI. आत्ताची जी ऍप्लिकेशन्स तुम्ही बघताय ती इट्स लाईक किड प्लेइंग विथ अ टॉय. अजून बट विच इज ट्रू, आय एग्री. म्हणजे इट्स व्हेरी अर्ली स्टेज. दॅट्स ट्रू. करेक्ट. सो AI चे सिरियस ऍप्लिकेशन्स आणि अडॉप्शन्स अजून सुरूच झालेले नाही. सो दिस इज, त्याचं म्हणणं होतं की इन्स्टेड ऑफ पॅनिकिंग, दिस इज युअर चान्स टू प्लॅन. इफ यू आर अ कॉलेज graduate or about to get graduated, you figure out how the next 10 years is going to look like. Take 2-3 paths तयार करा and take one on reskilling you. If you are a middle-aged professional, you do the same thing. If you are a 50+ guy and your kid is planning to go to college, talk to them. आणि it explains की काय what are the possibilities. आणि obviously त्यात असा अँगल आहे की humans are not made to drive other humans. So if you have a job to drive a truck or drive a car, that you shouldn't be doing that job in the first place. So it's good that AI is taking over. Yeah, that's a very interesting point though. There are some jobs which it is good ki AI is taking over or automation is taking over, and because we are not supposed to do them at the first place anyway. So आपण करतोय कारण काही पर्याय नाही, ऑप्शन नाही. करेक्ट, पर्याय नाही. सो ते खूप इंटरेस्टिंग बुक आहे. आणि आय रेड इट व्हेन आय वॉज ट्राइंग टू डॅबल इन टू AI सम I think 2 years ago, but it's a fascinating read. ओके, आता शेवटचे 2 मुद्दे मला डिस्कस करायचे आहेत तुमच्या बरोबर बिफोर वी स्टॉप. कारण आपण याच्यावरती खूप बोलू शकतो खरं तर, तुम्ही आणि मी, आपण दोघंही. पण पहिला मुद्दा म्हणजे हाऊ डू यू सी दिस, नॉट जस्ट AI. ओके, सो AI, मशीन लर्निंग हे सगळं तर ऑफकोर्स गेले बऱ्यापैकी आता तुम्ही म्हणलं तसं फायनान्स वगैरे सेक्टरमध्ये तर आहेच गेले कितीतरी वर्ष. दे आर युझिंग मशीन लर्निंग मॉडेल, दे आर युझिंग क्रूड सेन्स ऑफ AI समवेअर ऑर दी अदर टू ऑटोमेट स्टफ. पण दिस होल जनरेटिव्ह AI थिंग, तुमचा एक्सपिरियन्स काही आहे का विथ कस्टमर? हॅव यू बीन, म्हणजे काय म्हणतात, हॅव यू बीन इन मार्केट विथ दीज सोल्युशन्स, आणि हाऊ आर पीपल परसिव्हिंग इट? म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स सांगतो. वी हॅव लास्ट 6 months I have personally done consulting with couple of customers ज्यांना आम्ही दिस जनरेटिव्ह AI मॉडेल बरोबर काहीतरी ज्यांना करायची इच्छा आहे,
They see the hype and they want to do something with this, but nobody knows, nobody has any idea what they want to do with it, right? And honestly speaking, personally, म्हणजे even people at Microsoft किंवा people at Google किंवा people at other generative AI startups किंवा companies, they also have no idea how to implement this in B2B segment. That's my experience. आत्तापर्यंत गेल्या 6 महिन्यातला. What have you had any such experience with this? किंवा have you seen this in US market somewhere? हो, 2-3 फार इंटरेस्टिंग ऍप्लिकेशन्स मी बघितलेले आहेत वेअर कस्टमर्स हॅव स्टार्टेड टू डॅबल इन टू इट. नोबडी इज क्लेमिंग दॅट दे हॅव लॉन्च इट इन प्रोडक्शन, बट मला असं वाटतंय की साधारण पुढच्या 1-2 क्वार्टरमध्ये those guys will implement and go live with some of the Gen AI applications. आणि जिथं जिथं मी म्हणजे लूजली तू जर हा विचार करून बघितलास ऍज अन अनालिस्ट, द नंबर 1 प्लेस वेअर जेन एआय बिकम्स व्हेरी हेल्पफुल इन एंटरप्राइज इज कस्टमर सर्व्हिस, राईट? सो ट्रॅडिशनल यू कॉल अ 1-800 नंबर, करेक्ट? सर्व्हिस नाव इंटिग्रेशन म्हणा किंवा अशा गोष्टी, इंटिग्रेशन किंवा व्हॉटएव्हर. For example, the majority of customer service teams are driven by very high SLAs, and they are measured that way. And then in order for you to comply to those SLAs is the same thing, right? More people, more shifts, and then it just doesn't end, and you end up adding more cost. You also see some of the retail industry where the customer service volume is cyclical around holidays and summer and stuff like that. So you are eventually hiring in bulk for 6 months, then letting them go, and then the new batch comes, you train them again. So where there is customer touch point, there is high service SLAs, and there is lot of churn and seasonal variations. Which you have always responded by throwing more people at the problem, जे आपण आधी म्हणत होतो. That will get solved to a major degree by Gen AI. कारण त्यांचा business function is conducive to that, right? So same goes with aftermarket also. तू जर manufacturing चा विचार केलास, interestingly, you know how personal finance is currently handled by people who earn more and who are investing savvy. They would go to TD Ameritrade, DSP Merrill Lynch, Bank of America, and then they would get a financial advisor. He will hear you out. He will give you an advice, investment advice, and then you talk to him every week to figure out what's going on. Believe it or not, there is an enormous application of Gen AI, because it operates in a firm border, right? Investment portfolio, risk kashi karaychi, perfect use case for machine learning and improving. So what your personal financial advisor will do, Gen AI platform can do it as well in a business configured Gen AI. You cannot just go ask ChatGPT and invest. Exactly. It has to be trained on that particular data and everything. Contextualized. But to industry मध्ये again finance and capital market will transform that way. The another Gen AI interesting use case in manufacturing that I have seen is, तू जर फॅक्टरी फ्लोअर वर बघितलंस तर the car is moving, or if you are assembling an engine, ते मूव होत राहतं, आणि तो आहे तो वर्कर, ते इंजिन आलं की त्या इंजिनचा SKU कुठला आहे, डिझेल आहे का गॅस आहे, त्यांनी काय करायचं हे ती इन्स्ट्रक्शन त्याला त्या स्क्रीनवर दिसते. वर्क ऑर्डर इन्स्ट्रक्शन म्हणतात त्याला. बरोबर. And then he has no way to communicate with anyone if he has a difficulty. He has to go find a supervisor, ask him a question, then he will come to his bay, he will go through it, and you are losing very important line time. So I'm thinking that there is a significant opportunity for Gen AI to transform that. So instead of showing him a static work order instruction, make it dynamic, make it interactive. And with image integration, video integration that will come in Gen AI, it becomes more and more intuitive. So your line will move faster.
I think at least here in Germany they had dabbled with this idea when the whole AR hype cycle was there. The mixed reality hype cycle was there. They were dabbling with this idea, of course, in the mixed reality scenario. But of course, the limitations of mixed reality, so it never worked out. But माझं yeah, पर्सनल ओपिनियन असं आहे की ते इट्स ऍक्च्युअली काउंटर प्रॉडक्ट, ते जास्त डिसओरिएंटेड तसंच झालं ते म्हणजे एक्सपिरियन्स वॉज दॅट ओनली की ते फार काउंटर प्रोडक्टिव्ह व्हायला लागलं लोकांसाठी. ते डिसओरिएंटेडच व्हायला लागले लोक त्याच्यामुळे. दॅट वॉज द हे. बट आय थिंक तुम्ही जे म्हणलात ते स्टॅटिक, राईट? इट वॉज स्टील स्टॅटिक इन्फॉर्मेशन. करेक्ट With Gemini, it is dynamic, evolving. You can ask a question like somebody who is watching you over the shoulder. So it's an interesting use case. दॅट्स द पॉइंट. आणि ते जे तुम्ही जे म्हणलात की रिस्क असेसमेंट बेसिकली, सो दॅट इज समथिंग वेअर आय थिंक AI कुड बी बेटर देन ह्युमन इन दॅट रिस्क असेसमेंट. हे ऑफकोर्स त्याच्यात आता परत लेट्स नॉट गो इन टू दॅट डिस्कशन, कारण आय नो दॅट देर इज अनदर थॉट टू इट एज वेल, की असं नाही आहे, ह्युमन्स कॅन ऑल्सो डू समटाइम्स बेटर रिस्क असेसमेंट देन AI. बट त्याच्यावरती आपण बोलूयात परत कधीतरी. पण ओके, आपण बोलूया. त्याच्यात इंटरेस्टिंग असं आहे की मोस्ट ऑफ दीज एक्झिक्युटिव्ह बिझनेस डिसिजन्स घेतात कन्सिडरिंग रिस्क, लॉट ऑफ टाइम दे डू इट बाय द गट फील. करेक्ट. And gut feel is something scientifically proven. हे तुला माहित असेल ना, की एक्झॅक्टली. there is an intelligence in our gut. So when people debate this, they say, तुम्ही असं कसं म्हणता की मशीन विल बी बेटर इन रिस्क असेसमेंट अँड मॅनेजमेंट दॅन अस? मशीनकडे गट कुठे? Correct. I think that's where again the AGI comes in the picture apparently. Exactly. पण ओके, लास्ट विषय आपण थांबवायच्या आधी, व्हॉट डू यू थिंक इज दिस द एंड ऑफ OpenAI ॲज अ कंपनी? म्हणजे तुम्ही द होल कॉर्पोरेट एक्सपिरियन्स तुमचा त्याच्या म्हणजे तुम्ही गेल्या 25 वर्षात जे काही तुम्ही बघितलेलं, आणि आय एम प्रिटी शुअर यू हॅव सीन दिस ऑल इन सम वे ऑर दी अदर. इट इज नथिंग न्यू, इट्स जस्ट हॅपनिंग इन अ डिफरंट वे आणि विथ अ व्हेरी फास्ट स्पीड, आणि बिकॉज ऑफ द X आणि ट्विटर आणि होल सोशल मीडिया, इट इज हॅपनिंग इन फ्रंट ऑफ पीपल. But the same thing has happened in many boardrooms. I'm pretty sure about that. Yeah. So मी सिंपल सांगतो तुला. Every tech company gets their start with an end in mind. They call it exit strategy. Right? So and there are only two exit strategies possible. Well, three थोडं variations जर तू धरलंस तर. एक तर go public, right? Trade public. IPO. हा, किंवा दुसरं go find a home, suitable home, laptop buy a big fish. मला असं वाटतंय की OpenAI will eventually call Microsoft their home. आणि हा जो फियास्को झालाय त्याने मे बी कदाचित हे ऍक्सेलरेट होईल, कारण मायक्रोसॉफ्टने ऑलरेडी अल्टमनला ऑफर दिलेली आहे, तो हो म्हणलेला आहे. एक्झॅक्टली. And then Microsoft will get what they want, their native, instead of as an investor and trying to drive their. कारण तू जर बघितलंस, Azure मध्ये ऑलरेडी OpenAI चे APIs आहेत. Yeah, I have access to it. I have tried it out. आणि इट्स सेम, म्हणजे त्यांनी पूर्ण ते इंटिग्रेशन ऑलरेडी केलेलं आहे आत Azureच्या. Exactly. So the platform is there. Yeah, exactly. Platform is there, computing power is there, आणि free flowing of money is also there. So आणि Azure gets what they want, right? Cloud consumption. Exactly. Consumption. Exactly. Cool. खूप भारी वाटलं मला तुमच्याशी बोलून. एक बेसिकली कसं झालं ना, की एव्हरी टाइम यू टॉक टू समवन हू हॅज नो आयडिया ऑफ हाऊ, फर्स्ट ऑफ ऑल हाऊ द IT इंडस्ट्री वर्क्स, आणि सेकंड ऑफ ऑल हाऊ दिस मार्केट इज ग्रोईंग, हे ज्यांना माहिती नसतं त्यांचं याच्यावरती फारच ते टिपिकल गप्पा असतात, की हो जॉब जातील का, हो नाही जाणार. आणि मग ते अगदी ते म्हणजे आज मी एक महाराष्ट्र टाइम्सने याच्यावरती न्यूज केली आहे या सॅम अल्टमनच्या याच्यावरती. त्यात त्यांनी हेडलाईन दिलेली आहे की इतक्या सगळ्या लोकांचा जॉब खाणाऱ्या माणसाचा जॉब गेला वगैरे. सेन्सेशनलायझेशन ऑफ न्यूज ना, इतकं सेन्सेशनलायझेशन आणि इतकं मूर्खपणा म्हणजे. पण त्यामुळे द इन्साइट्स दॅट यू ब्रॉट दे वर रिअली रिफ्रेशिंग आय थिंक. आणि मराठीत मी आज म्हणून फेसबुकवरती ती पोस्ट आहे तेवढ्यासाठी टाकली होती, की मराठीत अशा प्रकारचे इन्साइट्स यू डोंट गेट टू सी, लिसन ऑर रीड. सो त्यामुळे
मजा आली खूप आणि थँक्यू व्हेरी मच फॉर टेकिंग आउट द टाइम ॲट सच अ शॉर्ट नोटीस. आणि आय थिंक याच्यावरती आपण अजून परत एकदा बोलूयात. आय थिंक इट्स अ टॉपिक दॅट Please. प्रॉबब्ली नीड्स सम मोर टाइम. नाही, आणि एक इट नीड्स मोर टाइम, आणि दुसरं इफ यू गेट टुगेदर टू टॉक इन नेक्स्ट 2 weeks, द डायनामिक्स हॅव चेंज ऑलरेडी, विल बी एक्झॅक्टली. डिफरंट. करेक्ट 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 करेक्ट. त्यामुळं त्या परत त्याच गप्पा नाही मारू शकणार आपण, नवीन काहीतरी करेक्ट. असणार. एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. सो करूयात आपण, डेफिनेटली करूयात याच्यावरती परत एकदा. आणि अगेन थँक्स अ लॉट आणि बोलूच यात परत. शुअर शुअर, थँक्यू. ओके अमित, थँक्यू व्हेरी मच.